नमस्कार. आज आमी आसात बेळगांव. कित्याक जाल्यार आमी मेडिकल क्षेत्रांत खूब कितें आयकतात, खूब कितें उलयतात आनी मेडिकल क्षेत्राचें एक अशें एक क्षेत्र आहा जाका आमी होमिओपॅथी म्हणटा. आनी खूब कडेन आमी पळयलां की होमिओपॅथी म्हणल्यार की ती बारीक पिल्सां कशी आसता, बारीक स्वीट गोड कशी खाली की ताजी ट्रिटमेंट तो आनी कांयच नासता तातूंत बेजिकली अशें दिसता म्हाका. पण ह्या ट्रिटमेंटान अश्यो काही गजाली आसा घडये तुमकां खरें दिसचें ना की ज्यो एकदम क्रॉनीक जे पेशंट्स आसा तांकांय हातूंतल्यान रिलीफ मेळटा आनी ताचेर इफेक्ट जाता मेडिसिनाचो, अशें एग्जाम्पल्स आसा. सो तेंच आमी जाणून घेवपाक अशी खास दोतोराक मेळपाक बेळगांव आयल्या. डॉक्टर मनोज पुज्जार जे स्पेशलायज्ड आसा होमिओपॅथी ते प्रॅक्टीस करता आनी तातूंतय क्रॉनीक जे दुयेंसां आसा तांचेर ट्रिटमेंट घेता. तर मेळया दोतोर मनोज पुज्जार हांकां. सो डॉक्टर नमस्कार. नमस्कार. डॉक्टर, मी जसं इंट्रोडक्शन केलं, आम्ही खास गोव्याहून आलोय सध्या प्रुडंट मीडिया. आणि असं म्हणतात की होमिओपॅथी जी एक ट्रीटमेंट आहे त्याच्यात आम्ही नॉर्मली काय बघतो की पिल्स असतात, छोटे छोटे पिल्स असतात, स्वीट पिल्स असतात, तेच मेडिसिन, त्याच्यात अजून काही नसतं असं आमची धारणा आहे अशी जनरल. तर आम्ही असं पण ऐकलं की आता क्रॉनिक पेशंट्स पण ते ट्रीट होतात त्याच्यावरच. तर त्याहून आम्हाला कनेक्ट मिळाला की तुम्ही स्पेशलाइज्ड आहात ह्या फील्डमध्ये होमिओपॅथी आणि दॅट टू क्रॉनिक इलनेसेस. तर त्याच्याबद्दल जाणून घेणं आम्हाला असं वाटलं की आमचे जे दर्शक आहेत त्यांना पण जाणून घेणं भाग आहे. ओके. तर डॉक्टर बेसिकली तुम्ही स्पेशलाइज्ड इन व्हॉट, काय करता? तुम्हाला मी पहिली गोष्ट सांगतो. सो होमिओपॅथीकडे येणार 99.9% सगळे क्रोनिक पेशंटच येतात. क्रोनिक डिसीज कोण सफर असतात, लाईक देर आर लाईक मेनी डिसीज आर देर क्रोनिक डिसीज. आणि एक मिथ काय आहे की इथं फक्त क्रोनिक डिसीजच ट्रीट करतो, बट असं भरपूर डिसीज आहेत की सर्जिकल केसेस. सर्जिकल केस म्हटल्यानंतर तुमच्या डोक्यात काय येतो, हे होमिओपॅथी करू शकत नाही. लाईक एक्झाम्पल, आता माझ्याकडे येतात दररोज पेशंट लाईक डायबेटिक फूट, डायबेटिक अल्सर, डायबेटिक नॉन हिलिंग वुंड्स. तुम्ही मगाशी म्हटला क्रोनिक नॉन हिलिंग वुंड्स, मला तर ते जखम भरतच नाही. आणि त्याबरोबर व्हेरिकोज अल्सर आजकाल तर कॉमन झालेले आहेत. आणि कॅन्सरस वुंड्स, असं भरपूर कॅन्सरस वुंड्स आहेत. दे आर द डिफरंट टाइप्स ऑफ कॅन्सरस वुंड्स, लाईक ओरल कॅन्सर, टंग कॅन्सर. बट असं लोकांना असं आहे की डोक्यात या असं आजारी होमिओपॅथी म्हणजे काय करू शकतच नाही. आता दररोज तुम्ही माझा पेशंट बघितला असणार, आता माझे केसेस वगैरे, दीज ऑल आर सो कॉल्ड इनक्युरेबल केसेस, सो कॉल्ड इनक्युरेबल अँड अनमॅनेजेबल अँड अनकंट्रोलेबल. शेवटी त्याला उपचार काय असतो, यू हॅव टू अँपुट दॅट फूट. तुम्हाला पाय कापावाच लागतो. लाईक डायबेटिक फूट आजकाल तर कॉमन आहे आणि भरपूर लोकांना माहीत नाही आहे बाबा. आणि कसं असतो, या आजारीला टाइम नसतो म्हणतो यू हॅव टू गिव्ह इमिडिएट रिझल्ट्स. इमिडिएट म्हणतात आज दिलं तर 1 तासात कमी होत नाही असं नाही आहे. त्याला वी गेट ओनली शॉर्ट ड्युरेशन ऑफ टाइम. मग हे पेशंट डोक्यात काय होतो, अरे असला आजारी शॉर्ट ड्युरेशन म्हणजे कसं बरं करू शकतात. होमिओपॅथी म्हटलं तर स्लो. लोकांना डोक्यात काय आहे, होमिओपॅथी म्हटलं तर स्लो बाबा. आणि हे तर आजारी कसं कमी होणार, अरे स्लो करत तर पूर्ण पाय पूर्ण सडून जाणार ना. हे रॉंग आहे, हे 100% रॉंग आहे. माझ्याकडे येतात पेशंट मोर देन 100 टाइम्स विचारतात, सर बरं होतो का. इव्हन दो ते पेशंट डायरेक्टली तर आलंच नसतात. कुठली तर एक पेशंट बरं झालं असतो, तोच पेशंट त्याला पाठवतो रेफरल. आता माझ्याकडे असं पेशंट आहेत की सगळे हॉस्पिटलाइज पेशंटच डिस्चार्ज करून येऊन माझ्याकडे येतात, सर ॲटलिस्ट तुम्ही माझा आईचा पाय वाचवा, माझ्या वडिलांचा पाय वाचवा, माझा भाऊचा पाय वाचवा. आणि हे माझं 30 इयर्स काय एक्सपिरियन्स मी रिसर्च केलो, त्यानंतर मी हे उपचार चालू करत आलो. असं भरपूर केसेस आहेत. आता लास्ट रिसेंट मी तुम्हाला केस दाखवलं असणार, आता तुम्ही पण दाखवू पण शकता. इट इज अन हॉस्पिटलाइज ट्रीटमेंट. फक्त 5 to 6 days त्यांनी टाइम दिलेले. बघा, नाही कंट्रोल झालं तर तुम्ही त्याला पाय
कापावा लागतो. बट ते पेशंट बोलू पण शकत नाही का, पास्ट हिस्ट्री ऑफ पॅरालायसिस. सो एक का सांगत आहे मी, इथं प्रत्येक गोष्टी आपल्याला फार महत्व असतो. इथं आज आता जखम मी ट्रीट करतो म्हणून जखमासाठी इथं फिक्स फॉर्म्युला नसतो आपल्याकडं. पेशंट किती आपल्या बरोबर कोऑपरेट करतो, इथं मूळ स्वभाव समजून घेणं फार गरज आहे. इट इज नॉट टू इझी टास्क. इट इज नॉट टू इझी टास्क. काही औषधनं बरं होत नाही ते आजारी आम्ही होमिओपॅथी औषधनं बरं करतो. कुठं एंड होतो, आता औषधनंच बरंच होत नाही, याला फक्त सर्जरीच ऑप्शन आहे, तसलंच पेशंट माझ्याकडे येतो. सो ते पेशंट बोलू पण शकत नाही, बट त्या पेशंटला ट्रीटमेंट देणं म्हणलं तर पण इझी गोष्टी नाही आहे. इट इज अन अगेन चॅलेंजिंग टास्क. सो इथं आव भाव सगळं बघावं लागतो आपल्याला. होल हिस्ट्री, तुमचं कुंडली म्हणतो की आम्ही, प्रत्येक माणसाचा एक DNA, त्याचं कॅरेक्टर, ओन कॅरेक्टरिस्टिक असतो, ओन त्याचा एक स्वतःचा एक स्वभाव असतो. बरोबर. ते पूर्ण समजावं लागतो. त्या असलं गोष्टीमध्ये पण, असलं आजारीमध्ये पण आपल्याला मायन्यूट डिटेलला जावा लागतो. आणि याबरोबर पेशंट बरोबर पेशंटचा रिलेटिव्ह पण आपल्याला सपोर्ट करावा लागतो. का, स्वभाव समजून घेणं इझी गोष्टी नाही आहे. अनेकदा सांगतो, एक 100 म्हणजे 50% तुम्ही इझिली समजून घेऊ शकता, बट आणि एक 25% फार डिफिकल्ट होतो. एकदा दोनदा व्हिजिटला पण समजून येत ना आपल्याला. हे तर मी काय सांगत प्रयत्न करतो की रिलेटिव्ह पण तेवढंच इम्पॉर्टंट असतो होमिओपॅथी ट्रीटमेंट घेताना. एवढी मायन्यूट इन्फॉर्मेशन आपल्याला लागतो. ते लहान असताना कसं होते, ते आफ्टर मॅरेज कसं होते, कसं वागतात, त्यांचं ऍक्शन, त्यांचं रिॲक्शन, प्रत्येक गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. सो हे होल हिस्ट्री घेतल्यानंतर आपल्याला एक औषध ठरवला येतो. मग त्या औषधनं तो ऑटोमॅटिकली बॉडीचं रोग प्रतिकार शक्ती वाढत जातो. मग असं सगळं जखम हील होत जातो. मी तुम्हाला काय बोललो, हे माझं हे बोलायचं रिझन काय आहे की इथं होमिओपॅथी ट्रीटमेंटला स्वभाव समजून घेणं फार गरज आहे, फार गरज आहे. एक नॉर्मली एकदा तर मला आता असं भरपूर जखम आहेत, स्टार्टिंग रिस्पॉन्स देत नाहीत. मग सेकंड टाइम अगेन इफ दे आर नॉट रिस्पॉन्डिंग, कुठं तर आपला गॅप पडत आहो की केस कम्प्लीट समजलं तरच आपल्याला औषध येणार होणार, नाहीतर होणार नाही. ती कसलं पण जखम असून दे, कसलं पण जखम असून दे. हे डायबेटिक अल्सर, डायबेटिक फूट आम्ही काय म्हणतो ना, हे बोलायला सोपी आहे, बट हे औषध न बरं करायचं हे इम्पॉसिबल आहे. इट इज अन इम्पॉसिबल. आणि तसलंच केस माझ्याकडे येतात आणि बरं होऊन जातात. असं म्हणतात की ॲडव्होकेट म्हणजे वकील, आपल्या वकील आणि डॉक्टरकडे म्हणजे काहीच लपू नये. एक्झॅक्टली सिमिलर इज दॅट व्हॉट यू सेड. एक्झॅक्टली करेक्ट. तुम्ही आता काय बोलला, मी तेच एक्झाम्पल प्रत्येक पेशंटला मी सांगतो. आता तुम्ही केलेला आहे नाही केलेला आहे सेकंडरी, बट तुम्ही पूर्ण केस नॅरेट केला लॉयरच्या समोर, तर मग तो काय तर करू शकतो उपाय तुम्हाला. हाय डाऊट्स काही असेल. येस येस येस. तुम्ही केलं तर पण, नाही केलं पण तो वाद करू शकतो. तर पूर्ण तुम्ही सांगावं लागतो ना त्याला, मग त्याला रूट समजणार करेक्ट वे. असंच आपल्याकडं पण. आता एक्झाम्पल, आता माझ्याकडे एक 2 जखमाचा पेशंट आला, एकचा वय आहे 80 आणि एकच्या वय आहे 30, आणि हे जखम कुठली पण वयात होऊ शकतो. अनेक मेन कारण काय की निग्लिजन्सी हे होतो जीवनामध्ये पहिली टाइमच होतो. मग का, त्यामुळेच पेशंटला समजत नाही. ही डायबेटिक कंट्रोल असून दे, कंट्रोल नसून दे. भरपूर पेशंटला डोक्यात काय की कंट्रोल नसलं तरच हे आजारी होतो. नाही, चुकीचा आहे तो. तुम्ही ते रोग घेऊनच जात असता ना लाईफ लॉंग. आता कुठली पण शत्रूला तुम्ही घर ठेवून लॉक करून गेला तर काय करतो तो? डिझास्टर. एक्झॅक्टली डिझास्टर. असंच तुम्ही आजारी कॅरी करत आहे, माझं कंट्रोल आहे, HbA1c माझा नॉर्मल आहे, अरे तुला कॅटरॅक्ट झालेला आहे आणि 1 वर्षानंतर, अरे शुगर माझा नॉर्मल आहे, किडनी प्रॉब्लेम चालू झाला, अरे माझं शुगर नॉर्मल आहे, माझं हृदयाचा त्रास चालू झालाय. सगळं नॉर्मल असतानाच एक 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 अटॅच होतोस. ते समजत नाही पेशंटला. इथं मी काय सांगत आहे की कुठलं पण सिस्टीमला एक लिमिटेशन आहे, पण होमिओपॅथी स्टार्ट होतो लिमिटेशन नंतर. आपल्याला आपलं मेन टार्गेट काय आहे आपल्या सिस्टीम मध्ये?
रोग प्रतिकारशक्ती वाढवणं आहे. आता हे शुगर कंट्रोल असून पण होतो का? अरे हळूहळू हळू पूर्ण शिऱ्या बाद होत जातात. त्यामुळेच कॅटरॅक्ट असं म्हणतो. आणि शक्यतो डायबेटिक पेशंटला पायाला जखम का होतो? बिकॉज ऑफ डायबिटीज ओनली. करेक्ट. ते डायबेटिक तेवढं दूध ते कॅरी करून जातो ना, त्यामुळे एक आजारी होतो ॲट्रोस्क्लेरोसिस. ॲट्रोस्क्लेरोसिस म्हटलं तर काय, शिऱ्याचा साईजच कमी होतो बिकॉज ऑफ डिपॉझिशन. मग त्यामुळे त्या पेशंटला चुकून एक कारण पाहिजे, फक्त एक मार लागतो, मग ते एक जखम होतो. ते काय तिने काय विचार करतात, अरे जखम या नॉर्मल बरं होतो. खरंच शुगर पेशंटला तेच मेन कारण असतं. त्या जखम भरत नाही, मग ते ताबडतोब वाढत जातो. इथनच डिझास्टर गेट स्टार्ट्स. सो इथं अवेअरनेस फार लागतो. आणि अनेक एक्झाम्पल, आता डायबेटिक न्यूरोपॅथी, इव्हन दो डायबेटिक कंट्रोल, डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणून एक कॉम्प्लिकेशन होतो. ते पण मेन कारण. हे डायबेटिक न्यूरोपॅथी पेशंट काय होतो, पायाला सेन्सेशनच नसतो. तुम्ही चाकू भोकला तर पण माहित होत. आता तुम्हाला मी एक्झाम्पल एक केस दाखवलो, तसंच आहे. सेन्सेशनच नाही, यामुळे ते जखम किती पण वाढून ते पेशंटला समजतच नाही. केव्हा ते जखम कॉम्प्लिकेशन होतो, ते वाढत जातो, सेप्टिसिमिया होतो, केव्हा पेशंटला अवेअरनेस होतो. अवेअरनेस होतो म्हणतात काय, रिलेटिव्ह केव्हा दे विल टेक सिरियसनेस. यस. मग त्या स्टेजला गेलं तर पेशंटला काय करतात, ॲम्प्युटेशन करावं लागतं. तसलंच पेशंट माझ्याकडे असतं. काही पण असू नये, आपल्याकडं मेन, तुम्ही मगाशी म्हटला की लॉयरला कसं तुम्ही क्लिअर कट नीट सांगता, तसं आपल्याकडं इन्फॉर्मेशन करेक्ट नीट सांगावं लागतो. बाकी ते आपलं औषध करतो. तर डॉक्टर, तुमच्याकडे कॅन्सरस पेशंट येतात, डायबेटिक येतात, व्हेरिकोसचे येतात. देन यू ऑल्सो सेड दॅट वेगळ्या वयोगटाचे येतात, एज ग्रुपचे येतात. अँड देन इफ वी लाईक म्हणू शकतो की जे वयस्कर आहेत त्यांना ओके ठीक आहे, पण जे यंग एजमध्ये थोड्यांना हे आजार होतात, तर दॅट सायकी जी असते त्यांची, दॅट कॅन बी समथिंग एल्स. म्हणजे दे मस्ट सम ऑफ देम मे गिव्ह अप, म्हणजे सुसायडल टेंडन्सीज येतात. तर जसं तुम्ही म्हटलं की अवेअरनेस इज जर हे गरजेचं आहे. दॅट पर्सन इज गोइंग थ्रू समथिंग विच कॅन टेंड टू अ सुसायडल टेंडन्सी, असं म्हटलं तुम्ही. तर अवेअरनेस जेव्हा तुम्ही म्हटला, व्हॉट सॉर्ट ऑफ अवेअरनेस तुम्हाला वाटतं की ओनली विथ द पेशंट और ऑल्सो द फॅमिली अँड द सोसायटी? तुम्ही चांगलं क्वेश्चन विचारला मला. आता वयस्कर होतात ते थोडीफार चला कॉमन समजून घेतात, बट असं नाही की हे वयस्करलाच होतो. आता आजकाल शुगर तर नॉर्मल कुठली पण वयात होतो. देर इज नो एनी एज लिमिटेशन. अनेक आता असं माझ्याकडे भरपूर पेशंट आहेत की 30, 35, 40 अंडर एजचे काय डायबेटिक जखम येतात. त्यांनी मला प्रत्येक टायमाला म्हणतात, सर तुमचं मला माहीत नव्हता. तिचं डोक्यात काय असतो, असं जखम झालं तर ह्याला सर्जरीच मोल उपाय, दुसरं फायनल काही दुसरं त्याला इलाजच नाही. एक अक्षरशः एक रडतात माझ्यासमोर, सर लवकरच माहीत झालं असतं तर मी लवकरच बरं झालं असतो. का लवकरच माहीत झालं असतं तर का त्यांनी बोलतात, या आजारी घेऊन तेवढं वर्ष त्यांनी येतात ना, दे विल मेंटली डिस्टर्ब झाले असतात. त्यांनी चांगलं पोस्टमध्ये असतात, शिक्षक असतात, लेक्चर असतात, त्यांना काम तर करावं लागतो मेंटली आणि फिजिकली दोन्ही पण. आणि प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा असतो ना. आता ऍक्टिव्ह पेशंट, एक माणसं ऍक्टिव्ह असतात, केव्हा पण त्याला काम लागतो. तसलं पेशंटलाच असा आजारी झाला. आता एक्झाम्पल, तुमच्या इकडं एक मर्सिडीज कार आहे, टायरच नाही तर तुम्ही काय करणार आहे, ते दररोज बघून विचार करणार नाही. असंच इथं पण, अरे पायालाच जखम आहे, मी चालू शकत नाही, मी इथं प्रॉपर वॉक करू शकत नाही, मी बाहेर जाऊ शकत नाही, मी फिरू शकत नाही. ते मानसिक काय तणाव असतो, सायकोलॉजिकली, आणि परत ते आजारी वाढत जातो. मेन कारण आजकाल डायबेटिकला आपलं लाईफस्टाईल बरोबर आपलं इमोशनल डिस्टर्बन्स मेन कारण आहे, ते माहीत नसतो. मानसिक तणाव काय आहे, इट मे बी फायनान्शियली, और इट मे बी मॅरेज डिस्टर्बन्स, इट मे बी फॅमिली डिस्टर्बन्स, इट मे बी सम भरपूर कारण आहेत. त्याला पण आपल्याला थोडीफार रूल आउट करून त्याला प्रॉपर आपल्याला ट्रीटमेंट घ्यावा लागतो विथ काउन्सिलिंग. तर ते पेशंटला माहीत नाही. असं आता कसं, हे हॉर्स फास्ट रनिंग आहे आपलं लाईफ. आता फक्त टार्गेट बघायचं, टार्गेट बरोबर आम्ही रन करत जायचं.
विसरतो. आपल्या शरीराला पण टाइम द्यावा पाहिजे आपला, आम्ही तेच विसरतो. असं लास्ट आता 1 वीक बॅक एक पेशंट होता. ही इज अ व्हेरी गुड बिझनेसमॅन, बट त्याला कॅन्सर चालू झाला. का कॅन्सर? त्याला टाइमच नव्हता. मॉर्निंग 8 ते रात्री 10 पर्यंत काम काम काम, अरे रात्री पण कॉलमध्ये काम. असं चालत नाही. आपलं शरीर देवाने दिलं म्हणजे मी कसं पण यूज केलं तर चालत नाही. इट इज नॉट मेकॅनिकल ना. हे पण स्ट्रेस कारण असतो, नॉट ओनली फायनान्शियली. आता सगळे पेशंट म्हणतात मला स्ट्रेस सगळ्यांना असतो सर. सर स्ट्रेस इट इज नॉट ओनली रिलेटेड विथ युअर मनी प्रॉब्लेम. त्याला स्ट्रेस नसतो. आनंद पाहिजे, शांत पाहिजे. शांत आहे का? कुठले पण माझा पेशंटला विचारतो, शांतच नसतं. डिस्टर्बन्स. यामुळे तुमचं रोग प्रतिकार शक्ती कसा वाढणार? तुम्ही विचार करत गेला तर व्होल्टेज मध्ये व्हेरिएशन येणारच ना. बरोबर. हा, एक्झॅक्टली. दॅट इज हाऊ दिस पेशंट आर सफर. सो ते पेशंट पहिलाच तुम्हाला माहीत झालं असतं तर अजूनपर्यंत मला या आजारी आला नसता. का? शुगर आला, शुगरमुळे जखम आला, जखम ते वाढत नव्हता, मग त्यामुळे स्ट्रेस घेऊन बीपी आला, मग बीपी आल्यानंतर मग आणि परत स्ट्रेस तेच ना, असं जखम आहे बरं होईना, तेवढं डॉक्टर मी दाखवत आहे बरं होईना, नंतर त्याला ते हृदयाचा प्रॉब्लेम चालू झाला. हे एक्झाम्पल, दिस ऑल माय पेशंट एक्झाम्पल. सर हे सगळं मला झालं नसतं. जखम परत स्टॉप होऊन मी बरं होऊन हे 2 आजारी मी बोनस घेतलं नसतं. करेक्ट. असं भरपूर एक्झाम्पल्स आहेत. कसं आहे आता ते हे जखम झाले, असं पण आहे की पोस्ट ट्रोमॅटिक इंजुरीज जखम पण असतात, पोस्ट ऑपरेटिव्ह वुंड्स. आता मल्टिपल फ्रॅक्चर झालं असतो, इंजुरी झालं असतं, ते पण जखम एक एकदा वाढत नाहीत. आणि शक्यतो ते पेशंट काय करतात, ग्राफ्टिंग करत जातात. पण ते ग्राफ्टिंग आणि परत वुंड होतो. सो तसलं जखम पण आम्ही क्युअर करतो. येस, क्युअर करतो. सो अल्टिमेटली वुंड्स काही पण असू द्या जखम, वी विल ट्रीट, बट अल्टिमेटली स्वभाव माहीत व्हायला पाहिजे आपल्याला. सिम्पल. So doctor, generally what we have followed some homeopathic doctors, आमची धारणा अशी होती की they are more of like those small tiny pills, sweet pills, आणि जास्त करून नॉर्मल जे आजार असतात आमचे, ताप किंवा असे, that was that. Now you have broken the myth that it is also for and majorly for chronic diseases, yes, or wounds, certainly. So as you said, पैशापेक्षा म्हणजे फॉर वर्किंग, whom you are working for, स्वतःसाठीच. सो पहिले हेल्थची काळजी घ्या आणि मग हे करा. सो व्हॉट विल बी द फायनल टेक? आमचे जे दर्शक बघतायत त्यांना तुम्ही काय सांगणार, किंवा जे आता जे तुम्ही ब्रेक केलंय होमिओपॅथीबद्दल, त्याच्याबद्दल आता जर का कोणी सायकोलॉजिकली फायटिंग विथ द वुंड्स समथिंग, त्यांना काय सांगा? असं म्हणू शकतो की होपलेस फॉर होप. आपलं हे क्लिनिक आहे होपलेस फॉर होप. पेशंटला कुठं बरं होत नाही, त्यांनी हरलेलं आहे मानसिक दैहिक दोन्ही पण आणि इमोशनली पण. तसले पेशंटला डेफिनेटली तिने कम्युनिकेट केले माझ्याबरोबर, प्रॉपर इन्फॉर्मेशन दिले तर आरामतीने बरं होऊन जातात. ते मॅजिक एक वेगळंच असतो. बरं ते पेशंट काय येतो ना ते आजारी घेऊन, त्या टायमात त्याचं एक नेगेटिव्हिटी आणि आफ्टर ट्रीटमेंट एक पॉझिटिव्हिटी टर्न काय होतो ना, ते एक वेगळंच असतो. ते एक्सपिरियन्स केलेलं पेशंटलाच माहीत असतं. हे तर मी सांगत इच्छा काय करतो की डेफिनेटली असं जखम कोणी पण कोणाजवळ पायात आहे, आणि नॉट ओनली दीज वुंड्स, असं भरपूर जखम आहेत वेगळे वेगळे प्रकारचे. घाबरू नका. डेफिनेटली होप इज देअर, आवर क्लिनिक.